Hello friends, today I am going to share with you a new recipe of rich ground. This recipe is from Maharashtra and this rich ground is very healthy for us, but my language is Marathi and I have many subscribers from Maharashtra. That's why I will make this video in Marathi. If you know how to make this video, so press button see which is upside of the video. Without wasting time, let's start the video in Marathi. व्हिडिओ मध्ये दिसत असल्याप्रमाणे आपल्याला घोसाळे या पद्धतीने बारीक चिरून घ्यायचे आहेत. याचे भजेही खूप छान लागतात. तो व्हिडिओ बनवून आम्ही लवकरात लवकर टाकणार आहोत. त्यासाठी आमच्या या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा. हे घोसाळे आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण एका कढईमध्ये तेलात काही मसाले टाकून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण टाकून घेतलेले आहे जिरे, त्यानंतर मोहरी, हळद आणि काळी मिरी पावडर. यानंतर आता आपण यामध्ये चिरून घेतलेले घोसाळे टाकून घेणार आहोत. कापून घेतलेले घोसाळे आपल्याला व्यवस्थित यामध्ये परतून घ्यायचे आहेत. सर्व मसाला घोसाळ्याला लागूपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि अजूनही तुम्ही आमच्या या YouTube चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब केलेलं नसेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राइब करा. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठही आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर आपण यामध्ये लगेच डाळ टाकून घेणार आहोत, जेणेकरून भाजी बरोबर आपली डाळ ही लगेच शिजून निघेल. डाळ जरा वेळ परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या घरच्या सदस्यांनुसार यामध्ये पाणी टाका. आता आपल्याला ही भाजी शिजून द्यायची आहे. भाजी शिजूपर्यंत मसाल्याची तयारी करून घेऊयात. मसाल्यामध्ये आपण घेतलेले आहे शेंगदाणे, लसूण, मिरच्या, कोथिंबीर. हा सर्व मसाला आपल्याला याप्रमाणे बारीक करून घ्यायचा आहे. आणि आपली भाजी ही शिजत आलेली आहे, त्यामुळे आपण बारीक केलेला मसाला लगेच यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हा मसाला आपल्याला घोसाळ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला भाजीला कड येऊपर्यंत थांबायचं आहे. त्यानंतर आपली भाजी तयार होईल. जर तुम्हाला ही भाजी खूपच घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. कड येण्याच्या अगोदरच आपण यावरतून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. पुन्हा एकदा आठवण करून देते, लाईक आणि सबस्क्राइब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि भाजी कशी वाटली कमेंट करून सांगायला तर अजिबात विसरू नका. तर कड आल्यानंतर आपली भाजी याप्रमाणे तयार होईल. चला तर थांबूया इथपर्यंतच. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये आणि ही रेसिपी करायला अजिबात विसरू नका.